हिकअप्स अचानक का येतात आणि पाणी प्यायला सांगतात. पण हे खरंच काम करतं का? लेट मी एक्सप्लेन. हिकअप्स तेव्हा येतात जेव्हा आपला डायफ्राम जो आपल्या ब्रीथिंगसाठी एक इम्पॉर्टंट मसल आहे, तो अचानकपणे कॉन्ट्रॅक्ट होतो आणि लंग्समध्ये हवा पटकन जाते, की त्यामुळे व्होकल कॉर्ड लगेच बंद होतात. त्यामुळे हिक असा साउंड येतो. फास्ट इटिंग, स्पायसी फूड अँड सॉफ्ट ड्रिंक केव्हा केव्हा खूप जास्त असल्यामुळे सुद्धा आपल्याला हिचकी येऊ शकते. मोस्ट हिकअप्स ऑटोमॅटिकली काही मिनिटातच थांबतात. आता कमेंटमध्ये सांगा, तुमचा बेस्ट वे काय आहे अशा हिकअप्स थांबवण्यासाठी? फॉलो व्हीएस लर्निंग अकॅडमी फॉर मोर इंटरेस्टिंग सायन्स व्हिडिओज.